नमस्कार. अक्षय थाळी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आषाढ महिना आला की पाऊस चालू झालेला असतो. अशा वेळी तळलेले पदार्थ खाण्याची इच्छा होत असते आणि त्याचबरोबर शरीराला पौष्टिक पदार्थांची गरज भासत असते. म्हणून आपल्याकडे आषाढ महिन्यात विविध पदार्थ तळण्याची व खाण्याची पद्धत आहे. याला आषाढ तळण म्हणतात. याच दिवसात सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात बेंदूर म्हणजेच बैलपोळ्याचा सण असतो. म्हणून काही भागात याला बेंद्राची कर तळणे असे म्हणतात. या तळणातल्या प्रकारातला महत्त्वाचा प्रकार म्हणजे कापण्या. त्या कशा करायच्या ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: 2 वाट्या गव्हाचे पीठ, 1 वाटी गूळ, 2 टेबलस्पून रवा, 2 टेबलस्पून बेसन पीठ, 1 टेबलस्पून बडीशेप भरड, चवीपुरते मीठ, 1 टेबलस्पून सुंठ पावडर, 2 टेबलस्पून खसखस व मोहनासाठी पाव कप गरम केलेले तेल. प्रथम एका भांड्यात अर्धी वाटी गरम पाणी घेऊन त्यात गूळ विरघळण्यासाठी ठेवणे. आता परातीमध्ये गव्हाचे पीठ घेऊन त्यात रवा, बेसन पीठ, बडीशेप भरड, मीठ, सुंठ पावडर मिसळून घेऊया. आता त्यावर गरम केलेले मोहन ओतून गुळाचे पाणी थोडे थोडे घालून मळून घेऊया व भिजण्यासाठी झाकून ठेवूया. पीठ भिजल्यानंतर थोडे घट्ट होते. पुन्हा मर्दून घेऊया. आता या पिठाचे गोळे करून चपातीसारखे लाटून घेऊया. लाटताना चपातीपेक्षा जरा जाड ठेवायचे. आता त्याच्यावरती खसखस लावून लाटण्याने थोडे दाबून घेऊया. आता त्याच्या कापण्या कापून घेऊ. कापण्या थोड्या मोठ्या आकाराच्याच ठेवतात. या कापलेल्या कापण्या एका ताटात ठेवूया. ठेवताना त्या एकावरती एक ठेवू नये, नाहीतर त्या एकमेकांना चिकटतात. आता कढईमध्ये तेल चांगले गरम करून घेऊ व गॅस कमी करून मध्यम आचेवर लालसर रंगावर कापण्या तळून घेऊया. मध्यम आचेवर तळल्यामुळे आतून चांगल्या तळल्या जातात. तळलेल्या कापण्या काढून थंड होऊ द्याव्यात व नंतर डब्यामध्ये भरून ठेवाव्यात. या कापण्या कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.